नमस्ते, जय सद्गुरू। रेश्मा कोकण किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। आज आपण नदीचे मासे, मल्याचे मासे कसे बनवायचे ते पाहूया। हे बघा, हे नदीचे मासे आहेत। ह्याला नदीचे मासे म्हणतात, छोटे छोटे असतात ते। आता यांना मी स्वच्छ धुवून, हे बघा, यांच्या जे पोटामध्ये घाण असते ना ते फोडून त्यांच्यामध्ये घाण काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आता आपल्याला त्याच्यामध्ये तिखट मीठ वगैरे कसं लावायचं ते मी दाखवते तुम्हाला। हे पहा, इथे मी मासे घेतले। आता माशाला आपल्याला जेवढं तुम्हाला तिखट हवं तेवढं तिखट वापरायचं। इथे मी 2 चमचे लाल मिरची पावडर वापरली। त्याच्यामध्ये इथं 1 ते अर्धा चमचा आपल्याला हळद वापरायचे। मीठ पण भरपूर वापरायचे। तर इथे मी 1 चांगला फुल चमचा भरून मीठ वापरले। इथे मी 2 मिरच्या वापरणार आहे। ते 2 तुकडे घ्यायचे करून असं, आणि ते आपल्याला याच्यात वापरायचे। एकदाच घालायचं, याच्यामध्ये मिक्स करायचं। आणि इथे कोकम लागणार आहे, आमसूल। हे पहा, आता हे आपल्याला छोटे तुकडे करून घालायचे। आता याच्यामध्ये तेल वापरायचं। तेल आता थोडंच वापरायचं आधी, आणि हे आता मिक्स करून घ्यायचं छान असं एकसारख्याला। लाल मिरची पावडर, तिखट मीठ लागलं पाहिजे, मिक्स झालं पाहिजे। हे पहा, हे असं चांगलं लावून घ्यायचं। तुम्ही जास्त तिखट खात असाल, तुम्ही जास्त तिखट वापरलं तरी चालेल। हे बघा, हे झालं। मी आता हे एवढं लाल मिरची पावडर वगैरे वापरली। आता ह्याच्यावरती आपल्याला, हे बघा, मी हातावरती एवढंच 1 ते 2 चमचे मोठे असे थोडे पाणी घातलं। त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही वापरायचं नाही त्याच्यात। आता ही पहा, ही फक्त कढई मी इथे खाली होती ते अशी आणून याच्यावरती ठेवली। आता इथे गॅस लावून घ्यायचे, आपल्याला गॅस पेटवून घ्यायचा आहे। आता इथे मी गॅस पेटवून घेतलेला आहे। आता थोडा वेळ गॅस मोठा ठेवणार आहे, जसं कढई आपली गरम होत नाही तेवढा वेळ। आणि मग मी बारीक गॅसवरती झाकण मारून शिजवून घेणार आहे। थोडा वेळ आपण गरम होऊन देऊया आधी कढई। हे पहा, हे आता छान असं गरम झालं। आता गॅस बारीक करायचा, झाकण मारायचं, आणि छान असं आतमध्ये शिजून द्यायचं थोडा वेळ, आणि मग ते पलटी करायला घ्यायचं आपण। आता आपण ढाकण काढून घेऊया। हे पहा, आता हे मासे थोडेसे पलटी करून घ्यायचे असे। तसे नाही जमले ना तर मी तुम्हाला एक अजून दाखवते। हे घ्यायचे असे, हे असे हलवायचे। असे हलवायचे आणि ठेवून द्यायचे। पुन्हा यांना हलवायचे नाही आता। आणि त्यांना आपण आता पहा, आता हे मासे तयार आहेत। आपल्याला आता हे तेल थोडंसं सोडायचं असेल तर सोडू शकता, नाहीतर काय करायचे, हे असे खाऊ शकता। जर दुसऱ्या दिवशी शनिवार सोमवार कोणते वार असतात तेव्हा आपण खात नाही ना, तर त्या दिवशी काय करायचे, हे मासे असेच उतरून आता ठेवायचे। आणि दुसऱ्या दिवशी एका तव्यावरती कोणतेही असो त्याच्यावरती तेल घालायचं, आणि एक एक मासा आहे ना सुट्टा काढून त्या तव्यावरती ठेवून द्यायचा। आपण मच्छी कशी फ्राय करतो ते तसे मासे कुरकुरीत छान असे होऊन जातात। आता हे मासे आपण शिजवून घेतले ते बघा। तर जर तुम्हाला तसे करायचे असतील तर हे मासे आत्ता असे ठेवून द्यायचे। दुसऱ्या दिवशी आहेत ते मासे आपण पुन्हा त्या तेलावरती, म्हणजे थोडंसं जरी तेल घातला ना तर बारीक गॅसवरती ठेवून दिले ना, जशी मच्छी आपण फ्राय करतो कुरकुरीत तसे ते कुरकुरीत होतात, छान असे लागतात हे मळ्याचे मासे। आणि एकदा करून पहा, कसे वाटले नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा। हे बघा कसे शिजलेत बघा। साधे सोपी मी रेसिपी जसे आम्ही घरी करतो तसेच दाखवले तुम्हाला। आवडली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल ते केलं तर सबस्क्राईब करा। अशाच रेसिपी पाहत राहा, खात राहा, खुश राहा। रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद।